नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। कणकवलीत बेळणे इथं कार व ट्रक यांच्या धक्कात 4 जण जखमी। टोल विरोधात उठाव करण्याची गरज, संदेश पारकर यांचं आवाहन। आणि वैभववाडीच्या त्या दोन्ही घटनांचं गूढ कायम, पोलिसांसमोर आव्हान। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुंबई गोवा महामार्गावर कणकवली तालुक्यातील बेळणे इथं आज पहाटे मुंबईहून बांदा येथे जाणारी कार आणि ट्रक यांच्या धडक बसून अपघात झाला। या अपघातात सावंतवाडी तालुक्यातील बांदा येथील माधव कुटुंबीय जखमी झाले आहेत। पाहूयात। मुंबईवरून सावंतवाडी बांदा इथं जाणारी कार कणकवली बेळणे इथे आली असता ट्रकची धडक बसली। या अपघातात सुहास सहदेव माधव, सुशांत माधव, रामचंद्र माधव, स्वरा माधव सर्व राहणार बांदा हे जखमी झाले असून त्यांना उपचारांसाठी कणकवलीत दाखल केले आहे। उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी तातडीने त्यांच्यावर उपचार सुरू केले असून एकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे। माझं नाव डॉक्टर माधव बाळे, उपजिल्हा रुग्णालय कणकवली मेडिकल ऑफिसर। आपल्याकडे ॲक्सिडेंटच्या आलेल्या पेशंटपैकी 4 पैकीचे IPD पेशंट होते, त्यांचा CT स्कॅन केलेला आहे। आपल्याकडे CT स्कॅनची सुविधा फ्रीमध्ये आहे कृष्णा डायग्नोस्टिकतर्फे। तर CT स्कॅनचे रिपोर्ट पण अर्जंट बेसिसवर मागवलेत। तर असा IC ब्लीड किंवा डोक्याच्या मध्ये रक्तस्राव असं कोणत्याही पेशंटला दिसलेलं नाही आहे। CTचे रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत सर्वांचे। तर बाकी उपचार आता चालू आहेत। माझं नाव डॉक्टर सर्वेश ताशेटे, मी ऑर्थोपेडिक सर्जन आहे, उपजिल्हा रुग्णालय कणकवली येथे। 4-4:30च्या सुमारास जो अपघात झाला त्यानंतर 7 पेशंट आपल्याकडे इकडे आले। त्यातलं 2घांना मणक्याला मार होता, डोक्याला मार होता, एकाला मांडीला मार होता, मांडीचं हाड मोडलेलं आहे, एका पेशंटचं मणक्याचं हाड देखील फ्रॅक्चर आहे। त्यांना प्राथमिक उपचार सगळे देण्यात आले। जिकडे जखम होती तिकडे टाके वगैरे घेऊन, ड्रेसिंग वगैरे घेऊन सगळे प्राथमिक उपचार दिले गेले आहे। त्यातले 4 पेशंटला 7 पैकी 4 पेशंटला आम्ही ॲडमिट केलं। एकाला ऑपरेशनचा देखील सल्ला दिलेला आहे। मांडीचं हाड मोडलं, त्यामध्ये रॉड टाकून ऑपरेशन केलं जाईल। बाकी 3 पेशंट स्टेबल आहे आणि हे जे 4 ॲडमिट केले पेशंट सर्व स्टेबलच आहेत, पण त्यांना ॲडमिशनची गरज आहे, म्हणून त्यांच्यावर उपचार करण्यात येणार आहे। लहान मुलगा देखील होता असं समजतं? हो, लहान मुलग्याचं मांडीचं हाड मोडलेलं आहे, त्यामध्ये त्याला रॉड टाकून त्यांचं ऑपरेशन केलं जाईल। अपघाताचं खूप हाय व्हेलॉसिटी ट्रॉमा होता, त्यामुळे जो मणक्याला मार वगैरे लागलेला आहे तो हाय व्हेलॉसिटी ट्रॉमामध्ये शक्यतो लागतो। मांडीचं हाड पण हे लॉंग बोन असतो, लॉंग बोन फ्रॅक्चर हे पण हाय व्हेलॉसिटी। अपघाताची भीषणता खूप सिव्हिअर होती। जिल्हा परिषद अध्यक्षपदाची क्षमता विक्रांत सावंत यांच्यात आहे, त्यामुळे स्वप्न मोठी बघावी। माझं स्वप्न देखील आमदारकीचं आहे। माझं स्वप्न पूर्ण झालं की तूही ते स्वप्न बघ, अशी भावना शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी व्यक्त केली आहे। पाहूयात। सर्वजण मगापासून विक्रांतचं कौतुक करतायत। मी ऐकतोय सावंत साहेबांनी केलं, 3 शिक्षक बोलले, त्यांनी कौतुक केलं, पण ती त्याची एकदम जवळची माणसं आहेत, रोजची माणसं आहेत। पण आम्ही कधीतरी भेटणार आहोत, कधीतरी विक्रांतला भेटतो, कधीतरी संपर्क येतो, पण आम्हाला त्याच्यात एक कायम वेगळेपणा जाणवतं। मी आज विक्रांत 2 नंबरचे कार्यक्रम कॅन्सल करून तुझं काल पत्र आलं म्हणून मी इथं आलो,
कारण पहिला कारण तुझा फक्त स्वभाव. मी फोन करून सांगितलं मी येऊ शकत नाही, वेगळं कारण दिलं. पण काल तुमचे शिक्षक मला पत्र घेऊन आले की तुम्ही उपस्थित राहा. कारण समोरचा आदर कसा करावा हे जर कोणाकडनं शिकावं, माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत विक्रांतकडनं शिकावं समोरचा आदर कसा करावा. तू आता जिल्हा परिषद सदस्य झालायस, मी तुला लहान भाऊ म्हणून सल्ला देतो. मी नगराध्यक्ष झालो, परत नगरसेवक झालो. अनेक इलेक्शन्स माझ्या नेतृत्वाखाली झाली. पण मी स्वतः आयुष्यभर जमिनीवर राहील. कधी जमिनीच्या वर येऊ नको. जितके दिवस तू जमिनीवर राहशील तेवढा तू इथं टिकून राहशील. तेवढं मी तुला एक सल्ला देतो. आता तू जसा जमिनीवर आहेस तसाच राहा. आयुष्यभर तुला लोकांची संधी करण्याची किंवा तुझी त्याच्यात प्रगती होत जाईल असं मी तुला या ठिकाणी सांगेन. आरपीडी शाळेत आल्यानंतर विकासबाईंचं नाव येणार नाही असं होऊच शकत नाही. मला असं या ठिकाणी असं नमूद करा असं वाटतं की या तुझ्या सत्काराला विकासबाई पाहिजे होती असं मला वाटतं. जेव्हा मी तुझ्याकडे कमी यायचो, पण संध्याकाळचे नाईक साहेबांना माहिती आहे विकासबाईंवर आपण इथे काय बाहेर गप्पा करायला बसायचो किंवा कधीतरी मला ते बोलवून घ्यायचे. त्यांचं आणि माझं नातं एक वेगळं होतं. जेव्हा त्यांचं निधन झालं माझा एक स्वभाव आहे, मी कधी रडणं बिडणं तर तो प्रत्येकाचा हा एक स्वभाव असतो. पण जेव्हा मी जेव्हा हॉस्पिटलकडे गेलो तर कधी माझ्या डोळ्यातनं जर पाणी आलं असेल तर विकासबाईंचा जो चेहरा बघितला गाडीत त्यांचं शो होतं तेव्हा माझ्या डोळ्यातनं पहिलं पाणी आलं. एवढे त्यांचे माझे नितांत संबंध होते आणि तेच विक्रांत जोपासतोय आणि त्याच्यात तू जोपासत प्रत्येक तर सांगतो. विक्रांत आता झेडपी सदस्य झाल्यानंतर तो आता कमिटीवर आला. त्यापेक्षा मी तुला पुढे जाऊन सांगेन स्वप्न सभापतीचं बघायचं नाही, स्वप्न झेडपीच्या अध्यक्षपदाचं बघायचं. माणसाची स्वप्न मोठी असतात, स्वप्न कधी लहान असू नयेत. माझं स्वप्न बघ ओमगिराचं नाव कोणतं आमदार होण्याचं आहे, काय होईल ते होईल. स्वप्न मोठी बघायची. तुझा जिल्हा परिषद सदस्य झालास तर झेडपी अध्यक्षाचं स्वप्न बघ. मी आमदार झाल्यानंतर तू आमदार होण्याचं स्वप्न बघ. नाहीतर आतापासून सुरू करशील मोठे स्वप्न. मी झाल्यानंतर बघ. त्यामुळे निश्चितपणे विक्रांत मोठा व्हावा अशी मी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो. जास्त काही बोलत नाही पण निश्चितपणे मी सांगतो विक्रांत ज्या पद्धतीने चाललाय ती त्याची जी वाट एखाद्याला मोठ्या वळणावर नेऊन सोडेल. निश्चितपणे भविष्यात तू एक मोठा माणूस वडिलांना तुझ्या साजेसं असं तू आज जरी हयात नसले तरी वडिलांना तू साजेसं काम करशील असं मला तुझ्या बोलण्यातनं वागण्यातनं दिसतंय. निश्चितपणे या संस्थेची धुरा तू या वयात सांभाळली जसे वडिलांनी सांभाळली 30-40 वर्षात. कधी संस्थेची बदनामी झाली नाही, कधी कोणी संस्थेवर या बोट ठेवलं नाही. त्या पद्धतीने तू चालवशील असे मला निश्चितपणे खात्री आहे. जास्त काही न बोलता तुला मनापासून शुभेच्छा देतो. विक्रांत सावंत यांच्या अभिनंदन सोहळ्यात माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर व संजू परब एकाच व्यासपीठावर आले. यावेळी भाषणाच्या सुरुवातीलाच एकमेकांना आदर देत राजकारणापलीकडच्या संस्कृतीचं दर्शन घडवून दिलं. उपस्थित माझे मार्गदर्शक बबनजी साळगावकर साहेब, माझे जवळचे मित्र आणि सावंतवाडी नगरचे माजी नगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक सन्माननीय संजू परब,
टोलबाबत कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी आपली भूमिका मांडली आहे. पाहूयात. मुक्त सिंधुदुर्गसाठी सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी एकत्र येऊन या बाबतीमध्ये उठाव करण्याची गरज. खरं तर हा जो काय टोल वसुलीच्या संदर्भात जो घाट वसुली करण्याचा नॅशनल हायवे प्राधिकरणनं जो निर्माण केलेला आहे, या बाबतीमध्ये 2023 मध्ये याच ओसरगाव टोल नाक्यावर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी या विरोधामध्ये आंदोलन केलेलं होतं, आवाज उठवलेला होता आणि त्यावेळी याबाबत टोल वसुली ही रद्द करण्यात त्या ठिकाणी आलेली होती. 2023च्या नंतर आता 2026ला पुन्हा एकदा ही बातमी की याबाबतची निविदा प्रक्रिया टोल वसुली बाबतीमध्ये सुरू आहे आणि लवकरच मे महिन्यामध्ये टोल वसुली सिंधुदुर्ग जिल्हावासियांकडून केली जाणार आहे, अशा प्रकारचं वृत्त हे त्या ठिकाणी प्रसिद्ध झालं. आणि त्याच्यानंतर सगळ्या स्तरावरनं याबाबतचा निषेध किंवा याबाबतच्या आंदोलनाची भूमिका किंवा उठाव करण्याची भूमिका त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. खरं तर या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की या जिल्हा अंतर्गत टोलमुळे जवळजवळ दर दिवशी 7 लाख रुपये इतकी रक्कम ही कराच्या रूपानं, टोलच्या रूपानं या जो प्रवास करणार आहे, या टोलवरनं वाहतूक करणार आहे त्याच्याकडनं वसूल केली जाणार आहे. जवळजवळ 2,10,00,000 रुपये हे जवळजवळ महिन्याला या टोलच्या माध्यमातून वसूल केले जाणार आहे. आणि म्हणून टोलमुक्त सिंधुदुर्ग ही भूमिका या निमित्तानं आमची आहे. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं नॅशनल हायवेचं जे अंतर आहे हे खारेपाटण ते बांदा जवळजवळ 70 ते 80 किलोमीटरच्या दरम्यान आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे आणि जर 70-80 किलोमीटरवर त्या ठिकाणी टोल कशासाठी, हा संपूर्ण जिल्हावासियांचा प्रश्न आहे. आणि खरं तर नॅशनल हायवे प्राधिकरणला जर टोलच वसूल करायची जर खुमखुमी असेल तर ओसरगाव टोल नाका ही जागा पूर्णतः चुकीची आहे. ही जागा पहिल्यांदा त्या ठिकाणी बदलली पाहिजे. एकतर खारेपाटणच्या हद्दीवर सिंधुदुर्गाची हद्द जिथं संपते तिथं तर एक तर उभा करा, नसेल तर सिंधुदुर्गाच्या बांदा हद्दीवर जिथं सिंधुदुर्गाचं जिल्ह्यातला हद्द संपते कुठंतरी एक ठिकाणी आपण हा टोल त्या ठिकाणी नाका उभारण्यात यावा. त्यामुळे ओसरगावचा टोल ही मुळात पूर्णतः चुकीची बाब आहे. दुसरी गोष्ट, या टोलमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं विभाजन झालेलं आहे. 3 तालुके, विशेषतः कणकवली, वैभववाडी आणि देवगड आणि इतर तालुक्यातली काही गावं, या गावांना याचा रोजचा त्रास हा त्या ठिकाणी सहन करावा लागणार आहे. कारण जिल्ह्याचं जे मुख्यालय आहे ओरस, सिंधुदुर्ग नगरी ही ओरसमध्ये असल्यामुळे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय आहे, पोलीस मुख्यालय आहे, जिल्हा परिषद आहे, जिल्हा बँक आहे, आरटीओचं त्या ठिकाणी कार्यालय आहे, सरकारी मेडिकल कॉलेज आहे, मेडिकल हॉस्पिटल आहे. अशा प्रकारच्या अनेक शासकीय संस्था, शासकीय कार्यालय ही ओरसमध्ये असल्यामुळे सातत्यानं लोकांना त्या ठिकाणी ये जा करावा लागणार आहे. आणि त्यामुळे हा आर्थिक जो भुर्दंड आहे हा माझ्या जिल्हावासियांना त्या ठिकाणी या निमित्तानं द्यावा लागणार आहे. आणि म्हणून याच्यापासून, या टोल वसुलीपासून सिंधुदुर्ग टोलमुक्त व्हावा ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. त्याचबरोबर आज जर आपण पाहिलं आपल्या राज्याच्या लगत असलेलं जे गोवा राज्य आहे, या गोवा राज्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी इतके चांगले रस्ते त्या राज्यामध्ये आहेत, अनेक मोठी मोठी ब्रिजेस आहेत, पुलं आहेत, पण त्या कुठेही गोव्याच्या राज्यामध्ये रस्त्याच्या माध्यमातून टोल कुठेही त्या ठिकाणी टोल नाका उभारण्यात आलेला नाही आणि कुठलाही टोल गोवा राज्यामध्ये घेतला जात नाही. कोल्हापूर शहरामध्ये
म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशाच पद्धतीचं IRBनं टोल वसुलीची भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती. कोल्हापूर जिल्ह्यातली जनता, शहरातली जनता एकत्र आली आणि तो टोल वसुलीचा प्रयत्न त्या ठिकाणी हाणून पाडला आणि आजही कोल्हापुरामध्ये कुठल्याही त्या ठिकाणी कुठलाही टोल घेतला जात नाही. म्हणजे एकीकडे गोवा राज्यामध्ये कुठलाही टोल घेतला जात नाही, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, कोल्हापूर शहरामध्ये कुठल्याही प्रकारचा टोल घेतला जात नाही. पण सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. 70-80 किलोमीटरचा रस्ता आहे. आजही तो संपूर्ण त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. कुठल्याही प्रकारच्या ज्या सुविधा आहेत, प्रसाधनगृह असतील, आरोग्याची सुविधा असेल, अशी कुठलीही सुविधा त्या रस्त्यांवर नाही. अजूनही जिल्हा परिषद निवडणूक 2026 मध्ये माझगाव मतदारसंघातून विक्रमी मताधिक्यानं विजय होऊन शिक्षण व कृषी समितीचे सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी संस्थेच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष विक्रांत सावंत यांचा संस्थेकडून गौरव करण्यात आला. पाहूयात. राणी पार्वती देवी हायस्कूल इथं अभिनंदन कार्यक्रमात शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडी व राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावरती शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे सचिव VB नाईक, उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, खजिनदार CL नाईक, चंद्रकांत सावंत, अमोल सावंत आदी उपस्थित होते. विक्रांत निवडून यावा ही मनोमन इच्छा होती आणि प्रचंड मताने विक्रांत निवडून आल्यानंतर मला सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर मला झाला. 12 गावामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये एवढं काम कर की तिथल्या प्रत्येक व्यक्तीने तुझा गौरव केला पाहिजे. त्या ठिकाणी कुठच्याही प्रचारासाठी ते जावं लागू नये एवढं मोठं त्या ठिकाणी काम करायचं मी या ठिकाणी शुभेच्छा देण्यात तुला आलो. भाई आणि आमचे विकास भाई यांचं वारस ते पुढे नेत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं सावंतवाडी तालुका, सावंतवाडी मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ आणि भविष्यामध्ये आत्ताच कोणीतरी म्हणाले की सभापती, माझं तर म्हणणं आहे की ते जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी सांगतो समोरचा आदर कसा करावा हे जर कोणाकडनं शिकावं. माझ्या 25 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत विक्रांतकडनं शिकावं समोरच्याचा आदर कसा करावा. स्वप्न सभापतीचं बघायचं नाही, स्वप्न ZPच्या अध्यक्षपदाचं बघायचं. माणसाची स्वप्न मोठी असतात, स्वप्न कधी लहान असू नयेत. माझं स्वप्न बघ, ओंदिराचं नाव कोण आमदार होण्याचं आहे, काय होईल ते होईल. स्वप्न मोठी बघायची. तुझा जिल्हा परिषद सदस्य झाला तर ZP अध्यक्षाचं स्वप्न बघ. मी आमदार झाल्यानंतर तू आमदार होण्याचं स्वप्न बघ. नाहीतर आतापासून सुरू करशील मोठे स्वप्न.
मी झाल्यानंतर बघ. त्यामुळे निश्चितपणे विक्रांत मोठा व्हावा अशी मी पाटेकरच्यांनी प्रार्थना करतो. दरम्यान अमोल सावंत, वसुधा मुळीक व प्राध्यापक केदार मस्कर, दशरथ शृंगारे यांसह प्राध्यापकांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. सत्काराला उत्तर देताना विक्रांत सावंत यांनी ऋण व्यक्त केले. प्राध्यापक रुपेश पाटील यांनी त्यांची प्रकट मुलाखत घेतली. पाटेकरांची मोठी गुहा आहे. आज या क्षणाला मला माहिती नाही, पण काल संध्याकाळी 5 वाजेपर्यंत या वर्षीचे 28 नवीन ऍडमिशन्स आपल्याकडे आलेले आहेत. त्यामुळे 100% कुठेतरी आपण जो प्रयत्न करतोय त्याला फळ आपल्याला सावंतवाडीसाठी मिळत आहे. तुम्हा सर्व टीचर्सना मी आवाहन करेन की आज तुम्ही जितकी लोक इथे बसतात प्रत्येकाने एक ऍडमिशन जरी आम्हाला आणून दिलं तरी 50 ऍडमिशन आमच्याकडे जमतील सहज. त्यामुळे खरोखरच आपण चांगलं कार्य करूया. सावंतवाडीच्या भौगोलिक परिस्थितीप्रमाणे केंद्र किंवा आम्ही घेऊन तिथे काम केलेलं आहे. सरकारने सीएम नाईक साहेबांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक संप्रविक कशाळीकर यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक मिलिंद कासार, तर आभार डॉक्टर सुमेधा नाईक धुरी यांनी मानले. आज पुरा दिवाणी न्यायालयात हजर झाला. काय विषय आहे? आंदोलनाचा विषय आहे. मागे ओबीसी विषयावर एक आंदोलन होतं. या हायवेवर आंदोलन केलं. आज त्या विषयावर एक तारीख होती आणि दुसरी तारीख संविधान रॅली जी आम्ही काढली होती त्या रॅलीच्या संदर्भात आज तारीख होती. तिसरी माझी वैयक्तिक जी मालवणची केस झाली माझ्यावर, तर त्याची आज मला वाटतं पहिलीच तारीख होती. आज स्टँड झाली केस. या 3 तारखा होत्या, त्याच्यासाठी आलो होतो. काल वैभव नाईक यांनी पत्रकार परिषद घेतली. टोल नाका सुरू होतं की असं म्हणतात की नितीन गडकरी आले आणि सिंधुदुर्गाला बक्षीस देऊन. हा, टोलचं बांधकाम अगोदरच झालंय. ते काय आता नितीन गडकरी साहेब आल्यामुळे टोलचं बांधकाम झालेलं नाही. जसं इकडे झालंय तसं राजापूरला पण झालंय, त्याच्या पुढे चिपळूणला पण झालंय. बांधकाम होऊन मला वाटतं आता जवळपास 1.5-2 वर्ष झाली, त्याच्यापेक्षा जास्त. 24 तारखेला निविदा निघली आहे, त्यावरून त्याच्यावर डोळा असेल त्यांचा. म्हणजे असं काय केलं तर कॉन्ट्रॅक्टर जवळ येतो लगेच. ही वैभव नाईकांची जुनी स्टाईल आहे. कॉन्ट्रॅक्टरला जवळ बोलवायचं, पहिलं आंदोलनाची धमकी द्यायची, 2 पत्रकार परिषद घ्यायच्या. म्हणजे कुठे कॉन्ट्रॅक्टर गडबडला की लगेच वैभव नाईक त्यांना फोन करतात किंवा त्यांची लोक. आणि मग पैसे काढल्यानंतर तुम्ही आश्चर्य वाटून देऊ नका. टोल पाहिजे हे वैभव नाईकच सांगतील उद्या कॉन्ट्रॅक्टरला भेटल्यानंतर. त्यांच्याकडून हीच अपेक्षा आहे. तर आज बारामतीची पोटनिवडणूक चालू आहे. त्यावेळी रोहित पवारांनी असं म्हटलंय की 2029च्या निवडणुकीत पवार विरुद्ध पवार अशी निवडणुका होऊ नये लोकांचा आग्रह. मी त्यांचं स्टेटमेंट बघितलेलं नाही म्हणून मी त्याच्यावर खात्रीलायक बोलू शकणार नाही. सध्याची स्थिती ते कुठल्या विषयाला धरून बोलले हे मला माहीत नसल्यामुळे मी काय त्याच्यावरती भाष्य करू शकत नाही. कोकणातील म्हाडाच्या घरांबाबत प्रवीण दरेकर यांनी काय विधान केलं पाहूयात. सर आज कुडा दिवाणी न्यायालयात आपण हजर झालाय. काय नेमकी केस आहे आणि कसं? संविधान बचावच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाची केस होती. प्रत्येक वेळेला आम्ही सर्व आंदोलनकर्ते एकत्रित येणं होत नव्हतं आणि म्हणून कोर्टानं सगळ्यांना हजर राहण्याचं सांगितलं आणि आज आम्ही सगळे आज त्या ठिकाणी हजर राहिलो. आम्हाला त्या ठिकाणी जामीनही झाला आणि अंतिम त्या ठिकाणी केस निकालासाठी आहे. सध्या बघितलं तर तुमच्याकडे म्हाडाचं पद आहे, मात्र कोकणात बघितलं तर म्हाडाचे अनेक प्रकल्प आहेत. ते बघितलं तर आता वेंगुर्ल्याचा आहे तो अद्यापपर्यंत उद्घाटन झालेलं नाही. तिथे बघितलं तर बुकिंगही मोठ्या प्रमाणात नाही. नाही, खरं म्हणजे कोकणामध्ये प्रचंड अशा प्रकारच्या म्हाडाची घरं उभी करण्याला स्कोप आहे. वेगवेगळ्या प्रकारचे टुरिस्ट सेंटर्स आहेत, त्या सुद्धा ठिकाणी जवळ आपल्याला अशी घरं उभी करता येतील. तर निश्चितपणे आपण जे सांगताय त्या संदर्भात चौकशी करू, जमलं तर साईट व्हिजिट करू आणि कोकणामध्ये म्हाडाच्या माध्यमातून सुद्धा जास्त घरं कशी होतील याची येणाऱ्या काळात आम्ही काळजी घेऊ. तर बारामतीची पोटनिवडणूक जी आहे ती आज होते. याच पार्श्वभूमीवर रोहित पवारांनी असं म्हटलेलं आहे की 2029च्या निवडणुकीत पवार विरुद्ध पवार असा संघर्ष होऊ नये असं लोकांचं मत आहे. त्याकडे कसं जातं? नाही, लोकांचं नाही, त्यांचं काय मत आहे ते त्यांनी सांगितलं. रोहित पवार बोलतात हे काही लोकांचे प्रतिनिधी या लोकांचं मत
म्हणजे रोहित पवारचं मत असं होत नाहीये. परंतु हा शेवटी त्यांचा पवार कुटुंबियांचा प्रश्न आहे. त्यांनी काय करायचं हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न त्या ठिकाणी आहे. परंतु त्यांना जे करायचं आहे ते लोकांवर ढकलू नये. साहेब, तुम्ही कोकणचे सुपुत्र आहात. मुंबई गोवा महामार्गाचं काम जवळपास संपलेलं आहे. सिंधुदुर्गात झालेलं आहे, रायगडमध्ये चालू आहे. टोल माफीसाठी प्रयत्न होतो विरोधकांकडून. ओसरगावचा टोल नाका आहे, तो टोल माफी द्यावी सिंधुदुर्गवासियांसाठी किंवा कोकण का पाहत नाही, टप्प्याटप्प्यानं महाराष्ट्रामध्ये टोलमाफी होतेच. प्रमुख जी मुंबई शहर असेल किंवा महत्वाचं टोल ज्या ठिकाणचे होते ते बंद झालेले आहेत आणि त्यामुळं सगळे आर्थिक स्थिती पाहता टप्प्याटप्प्यानं होणाऱ्या प्रक्रियेमध्ये अशा प्रकारची आपल्याला मागणी करता येईल. आपण सध्या उत्तरगावचं टोल नाका आहे त्या संदर्भात निविदा प्रक्रिया आहे जिथे राबवण्यात आलेली आहे. आज शेवटची तारीख आहे निविदा सबमिट करण्याची आणि उद्या निविदा जी आहे ती ओपन होणार आहे. नाही, याच्या बाबतीत मला कल्पना नाहीये. परंतु या ठिकाणी टोल माफीची मागणी असेल तर त्या ठिकाणी सरकार निश्चितपणे त्या संदर्भात भूमिका घेईल. वैभव नाईकांनी यावरून टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की नितीन गडकरी काही दिवसापूर्वी सिंधुदुर्गात आले आणि जाताना सिंधुदुर्गवासियांना टोल लावून गेले. नाही, मला वाटतं वैभव नाईकांना आता काम उरलेलं नाहीये. त्याने जर टीका केल्या नाहीत तर वैभव नाईक त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व आहे काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होईल आणि त्याच्यामुळे अधूनमधून त्यांना अशा प्रकारचे फुतकार सोडावे लागतात. आता गडकरी साहेबांनी तर त्या ठिकाणी आश्वासन देऊन गेलेत की तारीख देऊन गेलेत की राहिलेला पण गोवा महामार्ग पूर्ण होईल. त्याच्यामुळे गडकरी साहेब काम करणारा नेता आहे. आता त्याच्यावर वैभव नाईकांनी टीका करणं ठीक आहे, ते विरोधी पक्षाचे आहेत. विरोधी पक्ष तर टीकेसाठीच असतो. आरपीटी शाळेचा मी विद्यार्थी असून 9वी 10वी पर्यंतचं शिक्षण इथे घेतलं. काही जण 4थी पास म्हणतात असं मत माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी व्यक्त केलंय. पाहूयात. या ठिकाणी आपण सत्कार करतोय. सावंतवाडी विधानसभा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझगाव मतदारसंघातून विक्रांत लढत असताना विक्रांतच्या बाबत एक भावना माझ्या मनामध्ये होती की भाईसाहेब सावंत, विकासबाई सावंत आणि विक्रांत ही जी साखळी होती ती साखळी कुठे खंडित होऊ नये म्हणून ज्या ज्या ठिकाणी कॉन्टॅक्ट्स होते त्या त्या ठिकाणी वैयक्तिक भेटून, वैयक्तिक फोनवरून, वैयक्तिक घराघरामध्ये जाऊन विक्रांत निवडून यावा ही मनोमन इच्छा होती आणि प्रचंड मताने विक्रांत निवडून आल्यानंतर मला सर्वात जास्त आनंद कोणाला झाला असेल तर मला झाला. लोकप्रतिनिधी होणं पहिल्यांदा निवडून येणं फार सोपं असतं. दुसऱ्यांदा येणं, तिसऱ्यांदा येणं, चौथ्यांदा त्याच्यामध्ये स्पर्धा होत जाते आणि ते टिकवून ठेवणं हे अत्यंत गरजेचं असतं. मी अनेक राजकारण्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं भाग्य मिळालं. त्या ठिकाणी वामनराव महाडिक होते, त्यानंतर अण्णा केसरकर एक फार मोठं व्यक्तिमत्व होतं. निवडून आलं नाही म्हणून ते फार मागे राहिले, परंतु अण्णा केसरकर नेतृत्व होतं. त्यानंतर राणेसाहेब होते, त्यानंतर सुनील तटकरे असतील, अजितदादा असतील, शरद पवार साहेब असतील, असं असंख्य नेतृत्वाच्या हाताखाली काम करण्याचं भाग्य मला मिळालं. आणि त्यामध्ये भावलेले नेतृत्व म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं विक्रांत काम केलं, माझ्या मनामध्ये जी इच्छा आहे ती तुला बोलून दाखवतो की अजितदादा हे महाराष्ट्राचं असं व्यक्तिमत्व होतं की त्या व्यक्तिमत्वाने सर्वसामान्य जो एखाद्या समाजाच्या शेवटच्या पायरीवरील जरी व्यक्तीने एखादं निवेदन आणून दिलं जे पेपरवरचं साधं ज्याला वरती लेटरमध्ये नसतं तरी त्याचं काम झालेलं असायचं. आणि ते अजितदादा गेल्यानंतर किंवा अजितदादा आपल्या भारतामध्ये एक अशी आहे संस्कृती की जिवंतपणे एखाद्याचं कौतुक केलं जात नाही, पण तो गेल्यानंतर जास्त कौतुक केलं जातं. तसं अजितदादांचं झालं, परंतु अजितदादांनी जसं काम उभं केलं त्या पद्धतीचं काम अपेक्षित तुझ्याकडनं मला अपेक्षित आहे. सर्वसामान्य तुझी आता मला वाटतं 10 ते 12 गाव असतील. 12 गावामध्ये पुढच्या 5 वर्षामध्ये एवढं काम कर की तिथल्या प्रत्येक व्यक्तीने तुझा गौरव केला पाहिजे. त्या ठिकाणी कुठच्याही प्रचारासाठी ते जावं लागू नये एवढं मोठं त्या ठिकाणी काम करायचं मी या ठिकाणी शुभेच्छा देण्यात तुला आलो. तुला फार मोठा झालेला मला बघायचं आहे. विकासबाई माझ्या जवळचे अत्यंत मित्र होते. विकासबाई काम करत असताना म्हणजे सुरुवात त्यावेळी भाई मंत्री व्हायच्या अगोदर विकासबाई आमच्या शॉप होता त्या ठिकाणी बसायचे. त्याच काळामध्ये विकासबाई नंतर मग भाईसाहेब मंत्री झाले. विकासबाई मुंबईला गेले आणि मग थोडंसं बैठका कमी झाल्या. मी हा शाळेचा विद्यार्थी आहे.
माझा 9वीचा वर्ग इथं असायचा, 10वीचा इथं असायचा होता. ह्याच शाळेमध्ये शिक्षक कोणी म्हणतात की 3री पास 4थी पास, परंतु का 10वी ज्यावेळी मी गेलो त्यावेळी प्रसंग असा निर्माण झाला की आर्थिक अडचणी निर्माण झाली आणि त्या ठिकाणी पुढचं शिक्षण घेता आलं नाही. नाहीतर चांगलं शिक्षण घेऊन, परंतु ह्याच नगर परिषदेमध्ये मागचे 8 वर्ष 8 जे आपले बजेट सादर केले, काम कसं केलं तुमच्या समोर आहे. आणि असे असो, परंतु विक्रांकडनं मला खरोखर कौतुक आहे. भाईंच्या नाव त्यांनी पुढे, भाई आणि आमचे विकास भाई यांचं वारस ते पुढे नेत असताना त्यांनी खऱ्या अर्थानं सावंतवाडी तालुका, सावंतवाडी मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ आणि भविष्यामध्ये आत्ताच कोणीतरी म्हणाले की सभापती, माझं तर म्हणणं आहे की ते जिल्हा परिषद अध्यक्ष व्हावं. त्यांना मी शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी सांगतो जय हिंद, जय हिंद. वैभववाडीत महिनाभरात 2 धक्कादायक घटना घडल्या. आचरणा येथील गोळीबार व सुनाळी येथील परप्रांतीय कामगाराचा मृत्यू. या 2 वेगवेगळ्या घटना घडल्या होत्या. या दोन्ही प्रकरणांचा अद्याप उलगडा झाला नाही. या घटनांचं गूढ कायम असल्यानं तालुक्यात याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. पाहूयात. वैभववाडीत महिनाभरात 2 धक्कादायक घटना. दोन्ही प्रकरणांचा अद्याप उलगडा नाही. घटनांचं गूढ कायम असल्यानं उलटसुलट चर्चा. वैभववाडी तालुक्यात महिनाभरात 2 घटना घडल्या, ज्या घटनांनी शांतताप्रिय असणारा तालुका हादरला होता. त्यामधील पहिली घटना उघडकीस आली ती आचिरणे येथील गोळीबाराची. 7 एप्रिलला शिकारीसाठी गेलेल्या आचिरणे घाणेगड येथे 2 तरुणांवर गोळीबार झाला. या गोळीबारात एकाचा मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी झाला. त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणाचा मागील 15 दिवसांपासून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग, स्थानिक पोलीस यांच्या मार्फत तपास सुरू आहे. दोन्ही विभाग कसून तपास करतात, मात्र अद्याप म्हणावं तसं यश मिळालं नाही. या प्रकरणांमध्ये पोलिसांनी दोन्ही बाजूंनी तपास केला. अनेकांना चौकशीसाठी आणलं, मात्र त्यात फारसं काही हाती लागलं नाही. या प्रकरणात जखमींनी जबाब दिलेला होता. त्यामध्ये त्यानं हल्लेखोरांचा पेहराव, दुचाकीची कंपनी सहित माहिती दिली होती. यावर अनेक प्रश्नही उपस्थित झाले होते. पोलिसांनी त्या जबाबाच्या अनुषंगानेही तपास केला, मात्र हल्लेखोरांपर्यंत ते पोहोचू शकले नाही. या गोळीबार प्रकरणी पोलिसांनी प्रथमदर्शनी अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल केला, मात्र खऱ्या हल्लेखोरांपर्यंत पोलीस कधी पोहोचणार असा सवाल आता नागरिक करतात. दुसरं प्रकरण सोनाळी येथील परप्रांतीयाचा संशयास्पद मृत्यू. बिहार येथील 25 वर्षीय तरुण तालुक्यातील नापणे येथील एका पुलावर काम करत होता. तो 27 मार्चला बाजाराकरिता वैभववाडी शहरात आला होता, मात्र तो घरी परतलाच नाही. त्यानंतर त्याचा मृतदेह सोनाळी येथील शुक नदी पात्रात सापडला. प्रथमदर्शनी पोलिसांनी आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली. त्यानंतर त्या कामगाराला सोनाळी येथील एका तरुणानं मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला. त्यात तो तरुण अमानुषपणे त्या कामगाराला मारहाण करीत असल्याचं दिसतंय. तो व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या व्हिडिओनंतर पोलिसांनी सोनाळीतील त्या तरुणासह इतरांची चौकशी केली, मात्र ठोस काही हाती लागलं नाही. त्या कामगाराच्या मृत्यूचा वैद्यकीय अहवाल येणं बाकी आहे. तो आल्यावर बऱ्याचशा गोष्टी उघड होतील, मात्र सद्यस्थितीत या घटनेबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. वैभववाडी तालुक्यात घडलेल्या दोन्ही घटनांचा गुंता काही केल्यास सुटत नाहीये. या दोन्ही घटनांमधील गुन्हेगारांपर्यंत पोलीस कधी पोहोचणार? पोलिसांवर राजकीय दबाव आणला जातोय का? असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कणकवलीत बेळणे इथं कार व ट्रक यांच्या धक्कात 4 जण जखमी. टोल विरोधात उठाव करण्याची गरज, संदेश पारकर यांचं आवाहन. आणि वैभववाडीच्या त्या दोन्ही घटनांचं गूढ कायम, पोलिसांसमोर आव्हान. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.